पाण्याचे संकट। भरपूर वर्षानंतर पृथ्वीवर लोकांची संख्या खूप वाढली। ते माणसं वाईट व खुनी बनत गेले। ते इतके वाईट बनले की परमेश्वराने ठरवले की पाण्याच्या संकटाने त्यांना मारून टाकावे। पण नोहा नावाच्या माणसावर परमेश्वराची नजर होती। पृथ्वीवरच्या वाईट लोकांमध्ये राहणारा एक चांगला व धार्मिक माणूस हा होता। परमेश्वर एक मोठा पाण्याचा पूर आणणार होता। त्या पाण्याच्या संकटाविषयी त्याने नोहाला सांगितले। त्याला एक मोठे जहाज बनवायला सांगितले। परमेश्वराने नोहाला 140 मीटर लांब, 23 मीटर रुंद व 13.5 मीटर उंचीचे जहाज बनवायला सांगितले। त्याने नोहाला त्या जहाज मध्ये 3 मजले करायला लावले। भरपूर खोल्या व छत खिडक्या बनवण्यास सांगितल्या। त्या जहाजीमध्ये नोहा व त्याचा परिवार आणि पृथ्वीवरचे प्रत्येक जातीचे जनावरे संकटापासून लांब राहणार होते। नोहाने परमेश्वराची आज्ञा ऐकली। त्याने आणि त्याच्या तिन्ही मुलांनी सांगितल्याप्रमाणे जहाज बांधले। हे जहाज बनवण्यासाठी भरपूर वर्ष लागले, कारण ती जहाज खूप मोठी होती। नोहाने लोकांना पाण्याच्या संकटाविषयी सांगितले व परमेश्वराकडे येण्यास सांगितले, पण कोणीच त्याच्याकडे लक्ष दिले नाही। परमेश्वराने नोहा व त्याच्या परिवारासाठी व जनावरांसाठी भरपूर अन्न गोळा करायला सांगितले। जहाज बनवून झाल्यावर परमेश्वराने नोहा, त्याची बायको व त्याच्या मुलांना, सुनांना जहाजमध्ये जायला सांगितले। ते एकूण 8 जण होते। परमेश्वराने नोहाकडे प्रत्येक प्रकारच्या जनावरांचे जोडे, नर व मादी असे पाठवले, अशासाठी की त्यांनी जहाजमध्ये जावे व पाण्याच्या संकटापासून ते वाचावे। परमेश्वराने जातीजातीच्या जनावरांचे 7 नर व 7 माद्या पाठवल्या। त्यांचा उपयोग अर्पण करण्यासाठी होणार होता। त्या सर्वांनी जहाजमध्ये गेल्यानंतर परमेश्वराने जहाजीचा दरवाजा बंद केला आणि मग पाऊस चालू झाला। पाऊस पाऊस आणि पाऊस, 40 दिवस आणि 40 रात्र पाऊस चालूच होता। पृथ्वी खाली पाण्याचे झरे मोकळे झाले व पाणी खूप वाहू लागले। सर्व पृथ्वी पाण्याने भरून गेली व त्याच्याने सर्व डोंगर पण बुडाले। जहाजातील माणसे व जनावरे सोडून जहाजाच्या बाहेर जमिनीवर असलेले सर्व काही पाण्याने भरून गेले। जहाज पाण्यावर तरंगत होते व जहाजीमधले सर्व बुडण्यापासून सुरक्षित होते। पाऊस थांबल्यावर जहाज 5 महिने पाण्यावर होते व तेव्हापासून पाणी कमी होत गेले। मग एक दिवशी जहाज एका डोंगरावर येऊन टेकले, पण सर्व ठिकाणी पाणीच पाणी होते आणि आणखी 3 महिन्यानंतर डोंगराचे टेकडा दिसू लागले। त्यानंतर 40 दिवसांनी नोहाने एक कावळा बाहेर सोडला, पाणी सुकले की नाही बघण्यासाठी। तो कावळा पाणी सुकेपर्यंत पृथ्वीवर इकडे तिकडे फिरत राहिला, पण त्याला कोरडी जमीन भेटली नाही। नंतर नोहाने एक कबूतर बाहेर सोडले, पण त्यालाही कोरडी जमीन न सापडल्यामुळे तो नोहाकडे परत आला। एक आठवड्याने त्याने परत एक कबूतर बाहेर सोडले व ते आपल्या चोचीत जैतुनाच्या फांदी घेऊन आला। पाणी कमी होत होते आणि झाडे झुडपे वाढू लागले। नोहाने आणखी एका आठवड्याने तिसऱ्यांदा कबूतराला बाहेर सोडले। त्याला उतरण्यासाठी जागा मिळाली म्हणून ते परत वापस आले नाही। पाणी कमी होत होते। 2 महिन्यानंतर परमेश्वर नोहाला म्हणाला, तू आणि तुझा परिवार आता जहाजीमधून बाहेर येऊ शकता। तुम्हाला भरपूर मुले व नातवंडे हवो व पृथ्वी भरून टाका। मग नोहा व त्याचा परिवार जहाजीमधून बाहेर आले। नोहा जहाजी बाहेर आल्यानंतर त्याने एक वेदी बांधली व अर्पणासाठी वापरणाऱ्या जनावरांपैकी प्रत्येक काही घेऊन त्यांचे देवाला अर्पण केले। परमेश्वर नोहाच्या अर्पणाने प्रसन्न झाला व त्याला त्याच्या परिवाराला आशीर्वाद दिला। परमेश्वर बोलला, मी वचन देतो, येथून पुढे माणसाच्या वाईटामुळे पृथ्वीला श्राप देणार नाही व पाण्याने जगाचा नाश करणार नाही, कारण माणसे लहानपणापासूनच पापी असतात। मग परमेश्वराने पहिल्यांदा मेघधनुष्य बनवला व नोहा सोबत करार केला। मेघधनुष्य जेव्हा जेव्हा आकाशात दिसेल तेव्हा तेव्हा माणसावर परमेश्वराने केलेल्या कराराची आठवण होईल व त्याच्या पिढीलाही आठवण होईल।